आणि पुष्पाताई आपल्या ह्या बघा, हे आता तुटलेली खै खै केसरा रवतात ते आता मळणी काढतात. ढोरा कशी तशी आता पायानं मळणार. ते पाय त्याचे खरखरीत त्यामुळे पटापट मळतात. म्हणजे तुझे पाय खरखरीत नाही हा. काय नाही, भात कापण्याच्या टायमाला आमचा लय मारा नसतं. काय सांगणार, इकडे खा खा आणि तिकडे पळपळ असतं सगळ्याची. किती पळपळ करता खोटी बुटता पुण्य काय मेले. भाकरी फुकट गेली सकाळपासूनची. पुष्पाताई शिकलेली नव्हती काय, त्यांना माहिती शिकलेली नव्हती की होती. खरंच मानला राजा तुला, खरंच सलाम ह्या गोष्टीला. थँक्यू. म्हणजे आपल्या लोकांना वडिलांची साथ तुला चांगली लाभली खरंच तर. आणि ही काय आपली आहे मुंबईची आता काम भारी करता. छान छान. काढवा पुढे गायली गीता. कालचा गोंधळ बरा होता. ठेव तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, काल 2 कोपरे कापून झाले आणि जोडून पण झाले. आणि आज सकाळी कापलं. सकाळी काय व्हिडिओ करता येईल नाही, मी जरा बाहेर होतो आहे. तर आता जोडता 1 कोपरो. 3 कापले नाही सकाळी. मी पण होतो आहे 2 कोपरे कापू. तर चला, अर्धो कोपरं जोडले आणि वरती इल्लं आहे. तर म्हटलं व्हिडिओ करूया, नाहीतर वेळ मिळत नाही. तर चला, बरीचशी झाली आहे सकाळची भाता कालची कापून. आमची 2-3 राहू द्यात. बाकीची आताशी वारेवणे भात विरवणे चालू आहे. कवळे बिवळे करून बसलेली आहे ती 2 मिनटात. ही बघा पुष्पाताई अशी आहे. जर कॅमेरा असा धरून भात जोडतात. एक कोपरं पण झालो नाही या भात जोडतो. पोटी फुटले काम करू दे. लगेच चिलवायचं 10 मिनिटं थांबायचं ना. पप्पांची कथा नाही. जा कवळे काढ पटापट जा. तिथे रापत राहू नकोस. अशा प्रकारे मी पटापटा लावून पुरा केलं आहे बघा बरंचसं. हे बघा इकडे छोटी छोटी पेंडी घेऊची लागतात आणि बघा या पद्धतीत लावूची लागतात. आणि पुष्पाताई आपल्या ह्या बघा, हे आता तुटलेली खै खै केसरा रवतात ते आता मळणी काढतात. ढोरा कशी तशी आता पायानं मळणार. ते पाय त्याचे खरखरीत त्यामुळे पटापट मळतात. म्हणजे तुझे पाय खरखरीत नाही हा. आणि बघा आई इकडे काम करता. आई ऐकत नाही यांका कोणा कामाच्या बाबतीत. ते ठेवतंय मी, तुम्ही नको काळजी करू. इकडे बघा एका भात कापणी लागलेली आहे बरीशी. ड्रेसअप बघा काय तो ड्रेसअप. चहा आणली आहे ना. चाय पण नाही आणला. हे जा पटकन घेऊन ये. काय ते जा, वेळावर जायचं. मागाशी कवळे देत होते तुला. पटकन आलीस ग. मस्तपैकी लिंबू सरबत घेऊन आलेली आहे वर्षा मॅडम आमच्या. आणि इकडे पुष्पा मॅडम सारावारा करतात. भाताचा सारावारा करतायत. हे बघा, भात नुसतं लावून झालं म्हणजे झालं नाही. त्याच्या मागची जी प्रोसेस आहे ती लय कठीण असता. ती अजून वारेव ना या आता असं गाळून काढणार थोडा. ते सगळं मी काय करत नाही. ते आपलं काम नाही. पण तापला शेवा. याव काम करायचंच आहे आपल्याला. हे बघा मस्तपैकी आमच्याच घरची लिंबा आणि त्याचं केलेलं वर्षाबाईने लिंबू सरबत. काय नाही, भात कापण्याच्या टायमाला आमचा लय मारा नसतं. काय सांगणार, इकडे खा खा आणि तिकडे पळपळ असतं सगळ्याची. किती पळपळ करता खोटी बुटता. आताचा भातात काय होता माहिती आहे, चाय बी पिऊन काय पर्याय नाही. चाय बी पिऊन अधिक गरम होता.
त्यामुळे असाच थंड बिंड काहीतरी पिवचा लागता सरबत वगैरे. तो बघ इनो नेलो आमच्याकडे तो मरता गीत पुण्य काय मेले भाकरी फुकट गेली सकाळपासूनची. काय सांगणार खरंच. गाढवा पुढे गायली गीता कालचा गोंधळ बरा होता. ठेव आणि ते सोडलो सारखं कोण पिंड ह्या ठेव मुठलो ह्या कर मी तरी करतो. मोठळे बांधते काय ते टेन्शन घेतात कसला. ठेवूचा कैता माका सांगा मोठळे ते मोठे सगळे ठेवचो ठेवती तशी. सोडलो सारखं करतो मुठले पडले. ओके. पुष्पाताई शिकलेली नव्हती काय. त्यांना माहित शिकलेली नव्हती की होती. शिकलेला असो किंवा नसो तोंड माझा माझा फास्ट आहे. पुष्पा पुसला सकाळ जाबो यार कागद वर तुझ्यावर खेळ आहे सगळं. पुणगे आपला ताबो मजेशीर फिरतात बघा तकडे या रस्त्यान जातात त्या रस्त्यान चालला. मुंबईवाल्या येईल त्यांना जरा शायनिंग मारून दाखवता. सांगत नको. आता ही गाळ पुन्हा परत तुझी जाणार. तरी आपले काल जोडलेले भाताचे मोठे आता बांधायचे होते. माझ्याकडे काम आहे मोठा. आणि एक सबस्क्रायबर आता फोन केल्यानी ते येऊचे होत म्हटलं बरा झाला येत असतं भात जोडू काहीच लागला असतात. पण काय करणार इलेशे वाटतं रिक्षा इली थांबा. हां होय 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 इलेशे वाटतं थांबा त्यावेळी बघूया हां खै गेले ते. येवा येवा कुकर त्यांना ऐका गेलो काय कळत नाही. बघते गेलोसं वाटतं मला. येवा येवा तकड नाही वाशी. बरोबर इलात ना. हे आम्ही पूर्वी लहानपणी फिरलो होतो या गावात. हां येवा खाली उतरा. आनंद वाटला तुला बघून. भातातच होता आता पुरा केला एक कोपरं जोडून. हम्म. हां हे बघा पुष्पा विश्वासा बी हेच पुनम मॅडम कुठे आहे? पूनम आत्ताच गेली ती बघा. आणि वर्षा कुठे आहे? ठीक आहे. हम्म. आणि पुष्पा आमची पुष्पा फेवरेट हा. ते तुझे सबस्क्राईबर जे असतील ना त्यांच्यापेक्षा जास्त मी बघतो. हां माझी टीव्हीच चालू असतं तुमच्याकडे लागली असते टीव्ही माझी. हो काय जावशी बरं आहे ना? जेवण बिवण बरी करतात एकदम मस्त. आणि ते आहेत ना मालक मालक काम करतात आमच्याकडे. आम्ही काय नाही. नाथ खुळा असं बघतो ना आपण आपल्याला. खरंच मानला राजा तुला खरंच सलाम ह्या गोष्टीला. थँक्यू. म्हणजे आपल्या लोकांना हां आपल्या लोकांना तुम्ही मस्त तुम्ही थांबा, जाऊया, झाला ना. आहे ना ही फार मोठी गोष्ट आहे. वडिलांची साथ तुला चांगली लाभली खरंच तर. आणि ही काय आपली आहे मुंबईची आता काम भारी करता. छान छान. आणि वातावरण वगैरे छान झालं. कुसुंडी लागली होत. कुसुंडी लागतात ना. अच्छा नाही दिसली ना ते काहीशी काहीतरी व्हिडिओ टाकला होता ती विनू होता काही फुलं काढली ती गोंड्यांची हां. कोणतरी आले होते ना होय, होय. सत्तावाले. होय होय होय. आणि त्याच्या अगोदर कोणतरी मॅडम आली होती. हां हां आणि ती विनूची तर काय गाण्या बिना गात होती त्या ह्याच्यामध्ये. छान छान. आता कुठून आला तुम्ही? आम्ही मुंबईवरून आलो बांद्र्यावरून. मुंबईवर तुला फोन केला तर बांद्र्यावरून फोन केला. मुंबईवरून आलो आम्ही. ओरोस फाटा ओरोस मळ पटकन मळ 2 मिनिटात. हॅलो अगो सबस्क्रायबर इले तेव्हा नानांका बोलावतात बेटाक. 5 मिनिटं येऊ जाऊ सांग. आणि तू काऊ सांगले नाही येऊ मुंबईसून इले. हां हां चल. आधी येत असतो जोडूक लागला असतास. आम्ही काम केलं. मी बसून सांगतो तरवा काढलेला मनुष्य पाण्यामध्ये त्याला गेला रे बाबा. भाताची शेती करायची माहिती आहे. कोमल खाली नाक्या बिक्या दिसतील भजी बिजी खाताना तिकडे. काही नाक्यार बिक्यार नाही आता. भजी बिजी नाही हो. नाही म्हणजे सगळी दुकान हॉटेल बघत येईल भजी आणायसाठी तुला भजी आणायसाठी सर्व शोधत आले पण कुठे भेटलेच नाही.
झालं का सरबत जाऊया आता आम्ही काय घराकडे येत नाही. चला घरात जाऊया थांबा हो. नाही का 2 मिनिटात घर इतर घर गाडी काही खाली लावली चला ती येतच बाकीची साईड का लावलास ना मग काय ना बघत पूर्ण दिवस बघतच असणार बघितलेले व्हिडिओ पण परत बघणार असं त्यांचं. ज्या माणसात ह्या व्हिडिओचा नाद लागला त्याच्या वाटतं मी स्वतःच आहे असं असा म्हणजे आपण गावात असल्यावर का झाला आता गावात आणि असल्यावर का? अक्षरशः ही कल्पना पण नाही की मी तिथं तुझ्यासोबत आता बाजू उभा असेल. चला आता घरात झाला आम्ही गुटाणा नव्हतं तुम्ही गुटाणा आमच्यामुळे तुमचंही कोकण लावलं ना माका जाऊचा पुन्हा परत गोंधळ होतो बाकी काय नाही. घालूचा लागतो ना परत उद्या आमका सकाळी परत पिशवीतला ओतून पुन्हा सुकत घालू काय वला असताना जोडताना म्हणून होय होय पोखरी बसून तर आम्ही ना ती हा येत ते नाना चढतात ते माहिती आहे एका पोपळीवरनं सगळ्या पोपळींवर जातात या लाईनीत. मस्करी तिला वाटलं मस्करी करतो आम्ही येणार नाही इकडे खरंच आलो आम्ही. ही आमची पाण्याची विहीर. त्यांची बावडी दाखवतात मुली ही मुलगी आहे माझी ती लोक सुद्धा बघतात त्यांना पण आवडतं बघायला बघत असणार जेवून होईपर्यंत बघत राहणार. हे ओमकारचं घर. तो या घरात भजन बिजन होतं ना. हा भजन होतं तर ह्या घरात. तुम्ही लोक हा हय होतो. असे बसले होते ती तिथे बसली होती समोर आणि तिथून ते चालू होतं. येवा गणपती इथे बसले होते. हम्म. तर मी सगळे स्टार्ट टू एंड सगळं सांगू शकतो. होय येवा येवा शॉर्टकट नाही आणलं तुमका कडसून मागच्या दारात. नाना काही दिसतात का झालं म्हणून पहिले एका सगळं नानांका बोला मी तुमका म्हणजे असा तसे आता बघितलाय पण टी व्हीवरती असं वाटतं तुम्ही आता माझ्या बाजूक असत. त्यांका तर भात कापूनच आणलं डायरेक्ट. बसा बसा खुर्ची द्या त्यांना. ते खुर्चीवर बसून व्हिडिओज बघतात तुमचे. तुम्ही बघता तुमच्या ओळख मला हो गौरव इलो जिरबा देवीला दर्शनाला गेले. ते आम्ही दर दसरा नसतो. अरे पुणे यायला या बघा ढोलकी वाजवणार या बघा आम्ही तांबडून कलटी मारली घसून आम्ही सांगितलं होतं आम्ही येतोय म्हणून. ते का नाही सांगितलं मका नाही माहिती होता. अच्छा या बाजू खुर्ची आणते. चला कशात बाय बाय चला बाय बाय. येवा पुन्हा. मला अजूनही विश्वास वाटत नाही मी तुझ्यासोबत उभा आहे. काय तर काय पण खूप आनंद वाटला. आणि पाठी मागून आलेली वाटतं. होय होय मागाशी तकडे चप्पल असताना तुमचं. आता असं वाटतं टीव्ही बंद करून टाकू. होय लाईव्ह मध्ये दिसणार ना मी. आता दिसणार तर आम्ही ते ते टीव्हीवर स्वतःलाच बघतील आता आणि दाखवतील पण. त्या आपल्या विनू शेटला सांग बाबा विचारलं हो म्हणून. हो हो बांद्र्यावरून आले होते चव्हाण. हां माझं नाव संतोष चव्हाण. सांगतोय व्हिडिओ एडिट तोच करणार मी नाही अरे करणार. आठवण काढली त्याची. हा हा विनूची पण आठवण काढली. हा चला चला हो बाय बाय येवा पुन्हा. हां चला मित्रांनो इथेच थांबूया पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. असेच आपले व्हिडिओ येत राहणार त्या काय त्याबद्दल वाद नाही. जाम रादर झाली. ओ पुष्पाताई शिकलेली नव्हती काय. त्यांना माहित शिकलेली नव्हती की होती. काढवा पुढे गायली गीता कालचा गोंधळ बरा होता. अरे होता ठेव आणि ते कसोडलो सारखं कोण पिंड ह्या ठेव मुटलं